तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मी कोकणातली आहे. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे माझ्या. तर माझ्या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ असतात. तसेच आता मी जम्मूला राहते, तर जम्मूमधलेही टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहे. तर नक्की जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कुठून बोलताय ही सांगा, कमेंट करा लवकरात लवकर. मंडळी जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. हाय समर्थ, हाय, कैसा है रे भाई तू? विहान भाई हेलो, खाना खा लिया? खाना खा लिया क्या बताओ? अगं ताई मी जेवण करून येतो. ओके समर्थ, ओके, थैंक यू, लाइक कर दिया. विहान भाई बोल रहे थैंक यू, थैंक यू विहान भाई. खाना खा लिया आपने? खाना खा लिया विहान भाई? अगं ताई मी जेवण करून येतो. ओके समर्थ, ओके समर्थ, जेवून ये, जेवून ये. मग मी आता जास्त वेळ नाही, अर्धा तासच आहे लावी माझं. विहान दादा म्हणतात, विहान भाई बोल रहे खाना नहीं खाना आज मुझे. क्यों, आज क्या है, आज कुछ स्पेशल है क्या? लाईक डन 3. थँक्यू समर्थ, थँक्यू सो मच. प्लीज डबल टॅप करा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि कुठून बोलताय हेही सांगा. जम्मूमध्ये पाऊस एवढा संध्याकाळपर्यंत पडला आणि नंतर आता थांबलाय, पण मगाशी पण गडगड झालेला. आलो मी. ओके ओके, जेव जेव तू. तर खूप पाऊस पडला, भरपूर पाऊस पडला. आता बर्फ पडणार आहे सगळीकडे. इथं नाही, बाहेर. मंडळी डबल टैप करा. विहान भाई बोल रहे क्योंकि आज बारिश की वजह से जो मेरे घर पे काम करती है वो दीदी नहीं आई, तो खाना नहीं बना आज मेरे घर. ओ माय गॉड, तुम्हें फिर खाना बनाना नहीं आता क्या? कुछ भी नहीं आता क्या विहान भाई? ऐसे तो भूखे, जब भूखे भूखे मरने का टाइम आएगा भाई. विहान भाई कुछ तो सीख लो, दाल चावल रोटी. आ जाओ फिर हमारे घर खाना खाने के लिए. मंडळी डबल टॅप करा, जॉईन व्हा चॅनलला, बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून बोलताय हेही सांगा. मैं लिविंग में हूँ ना, वो मेरी गर्लफ्रेंड भी नहीं है आज. ओके, लिविंग में रहते हो, वाव, नाइस, सही है बात भाई. संगीताताई म्हणतात डन बेटा. थँक्यू, थँक्यू संगीताताई. नमस्कार, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. डबल टॅप करा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. गुरुनाथ दादा म्हणताय ताई जेवण झालं का? गुरुनाथ दादा आता जेवणार आहोत थोड्या वेळाने. इकडे लाईटच नव्हती दिवसभर, त्यामुळे लय वांदे झाले आज. पाऊस पडतोय धो धो आणि त्यात अजिबात लाईट नाही, काय करणार. विशाल दादा म्हणतायत कोकणकर. हाय विशाल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कसे आहात तुम्ही? जेवलात का? कोकणकर. संगीता, मी छान मस्त आहे, जेवण झाले माझे. आता तुझे झाले का? नाही ताई, इकडे जम्मूला ना खूप पाऊस पडत होता, त्यामुळे लाईटही नव्हती. तर आता लाईट आली, त्यामुळे आता जेवण केलंय. आता मुलं वगैरे जेवत आहेत. आता आम्ही थोड्या वेळाने जेवू, म्हटलं थोडा वेळ येऊ लाईव्ह. लाईक डन म्हणतात विशाल दादा. थँक्यू विशाल दादा, थँक्यू. या जेवायला या विशाल दादा. जेवलात का तुम्ही? हाय पूजा दीदी, हाय. विशाल दादा म्हणतायत 5 नंबरला डन. थँक्यू, थँक्यू विशाल दादा. निहार गोसावी, हाय, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलला. डबल टॅप करा सर्वांनी.
आणि या आमच्याकडे पण जेवायला. विशाल दादा म्हणते आमच्याकडे पाठवून पाऊस. पाऊस पाहिजे तुम्हाला? कशाला हो. इकडे तर थंडी प्लस पाऊस. आणि आता म्हणजे वरती म्हणजे जम्मूच्या वरती तिकडे पाऊस नाही, बर्फ खूप पडत असणार. माझं प्लॅनिंग आहे जायचं संडेला. बघू, तुम्हाला तिथनं लाईव्ह करून नक्की दाखवेन. ओके. स्नोफॉल गिरेगा. संगीताताई म्हणतो हो का, बरं ओके. संगीताताई कशा आहात बाकी? नातवंड काय करतायत तुमची? गुरुनाथ दादा म्हणते महाराष्ट्रामध्ये दंगल वातावरण आहे. ढगाळ. ओके, ढगाळ. ढगाळ वातावरण आहे का? इथं आज पाऊस पडलाय ना, आता 2-3 दिवस अजिबात ऊन नसणार आहे. खूप म्हणजे ढगाळ वातावरण, खूप वारा आणि थंडी. निहार गोसावी 4-4 आईज माझे, मी 2च लावलेत. चौथा आईज मी बाजूला ठेवलाय. विशाल दादा म्हणते आम्हाला गरज आहे हो पावसाची. ओके, तुमच्याकडे मग पाठवून देतो. हे पावसा, जा विशाल दादांच्या गावी आणि बरसले. लक्ष्मण दादा म्हणते तुमचं नाव काय आहे? माझं नाव कोकणची माणसं साधी बोळी आहे. विशाल दादा, माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. विहान भाई बोल रहे मेरी गर्लफ्रेंड एयरफोर्स में है, फरीदाबाद में कोई एयरफोर्स स्टेशन है वहीं पे. ओके, वाव, एयरफोर्स पे है. वाव, बहुत लकी हो. आदि म्हणतात हाय, नमस्ते आदि भाई. विहान भाई कुछ तो खा ले भाई. विहान भाई कुछ तो खा ले. मैगी बना के खा ले. मैगी 2 मिनट में हो जाती है, पता है? मैगी 2 मिनट में बनती है. पटापट लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आदी दादा म्हणतायत हा ताई नमस्कार. नमस्कार आदी दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कसे आहात? कसे आहात सर्वजण? प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. लक्ष्मण दादा म्हणते ताई जरा खूपच नाराज दिसतात. नाही हो दादा, आज थोडस म्हणजे माझ्या डोळ्यांवरून वगैरे तुम्हाला दिसत असेल, पण काय होत झालंय माहितीये, खूप थंडी आणि आज खूप पाऊस पडला. त्यामुळे म्हणजे काम न करताना थकायला जातंय. एवढ्या आपण महाराष्ट्रात राहणारी माणसं ना, त्यामुळे आपल्याला एवढ्या थंडीची सवय नसते. त्यामुळे असं होतं की आपण खूप थंडीमध्ये राहू शकत नाही. लक्ष्मण दादा म्हणतात विहान भाई बोले मैं भी हूँ, मैनेजर हूँ बैंक में. वाह विहान भाई, फिर आपकी गर्लफ्रेंड भी लकी है. लक्ष्मण दादा तुम्ही कुठून बोलताय? सुवर्ण तुम्ही. यशवंत गारपाल म्हणतायत हाय डिअर, जय भीम. यशवंत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला कमेंट करा लवकरात लवकर. बाळूदादा म्हणते नमस्कार ताई, आपण बोललो होतं, जय भीम. हो दादा, आपण बोललेलो. मी तुम्हाला जॉईन झाली आहे. थँक्यू सो मच तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. कमेंट करा, सबस्क्राईब करून कमेंट करा मंडळी लवकरात लवकर. बाळू दादा विहान भाई बोल रहे मेरे खाने का मन नहीं है, वरना जोमेटो से कुछ मंगवा लेता दीदी. ओके विहान भाई, कोई बात नहीं. फिर अब बारिश रुक गई है ना दिल्ली में. बाळू दादा म्हणते ताई आपण दादा मग जेवायचं आहे. यशवंत दादा म्हणते सो स्वीट डिअर. थँक्यू यशवंत दादा, यशवंत भाई. यशवंत दादा तुम्ही जेवलात का? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा, कमेंट करा. कमेंट करा मंडळी लवकरात लवकर. बियान भाई बोल रहे मौसम बना पड़ा है, फिर
ये हो सकती है रात में फिर से बारिश। ओके, आज दिखा रहे हैं क्या? आज बारिश होगी या नाही होगी दिखा रहा है क्या गूगल पे? सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि माझं लाईव्ह चाललंय जम्मू काश्मीरवरून. तर जम्मूला खूप थंडी आहे, स्वेटर घालून बसलोय बघा. यशवंत दादा, यशवंत दादा, मी तुम्हाला छान कमेंट केली आहे. दादा म्हटलंय, इज्जत ठेवा त्या गोष्टीची. वियान भाई बोल रहे वेदर नहीं चेक किया मैंने. ओके, मैंने भी नहीं मैंने भी नहीं चेक किया है. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कमेंट, माझ्या कोकणातल्या चॅनलवर छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस आहेत, म्हणजे सध्या जम्मूचे आहेत, तर तुम्ही पाहू शकता. बाळूदादा म्हणते ताई आपल्या विषय विषय गेया हो. ताई आपल्या विषय गया हो मतलब काय दादा? अमित सातपुते, हाय नमस्कार अमित दादा, स्वागत आहे. विहान भाई बोल रहे हैं दीदी मैंने आपको बोला है हीटर लगवा दो घर में 3-4. भाई नहीं भाई, मुझे ना हीटर से भी ज़्यादा परेशानी होती है, मेरे कान रेड हो जाते हैं हीटर से. अमित दादा कुठून बोलताय तुम्ही? या आधीही माझ्या लाईव्हला आलात, खूप छान मेसेज केलात. भक्तीताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं सारगोळी चॅनलला. बाळूदादा म्हणतायत ताई रिकामे पोरं काय पण बोलतात. बरोबर दादा, रिकामी पोरं काय पण बोलतात, अक्कल नसल्यासारखी बोलतात. अमित दादा, सॉरी सागर दादा नमस्कार. सागर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कसे आहात तुम्ही? काय करताय? जेवलात का? अमित दादा म्हणते सॉरी तू विसरली. नाही विसरली दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला येता मला माहिती आहे, म्हणूनच सांगते रिस्पेक्टफुली मेसेज करा, जे मला वाचायला पण चांगले वाटतील. वियान भाई बोल रहे हैं मेरा एसी ही गर्म कर देता है घर, मुझे बस बाथरूम में ठंड लगती है वरना मेरा पूरा घर गर्म रहता है. वाह, वेरी नाइस भाई. जब मेरा घर होगा तब मैं ऐसे करूँगी, लेकिन हमारे महाराष्ट्र में इतनी ठंड भी नहीं होती और गर्मी भी नहीं होती. सागर दादा म्हणतात जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान. सागर दादा जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. बाळूदादा म्हणते ताई आपल्याला विषय घेता लग्नाचा. दादा मला खरंच काही कळत नाहीये. सागर दादा म्हणते लाईक डन. सागर दादा जेवलास का तू? आणि थँक्यू सो मच लाईक डन केल्याबद्दल. अंकुश दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार अंकुश दादा, स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. आणि प्लीज डबल टॅप करा, लवकरात लवकर डबल टॅप करा आणि कमेंट करा मंडळी, कमेंट करा, तेव्हाच आपण बोलू शकतो. मी सकाळी पण आलता. हा अंकुश दादा सकाळी पण आलेल तर मला माहिती आहे. अंकुश दादा बाळूदा म्हणते हो खरंच बोलता पण त्यांच्या संग बोलू नाही. ओके बरोबर. सागर दादा म्हणते तू जेवलीस का? ये अंडा करी खायला. अरे मी पण अंडा करी बनवलंय सागर दादा, मी पण अंडा करी बनवली आज. आणि आंबोळ्या. इकडे पाऊस पडतोय भरपूर, त्यामुळे असं गरम गरम खायला बरं वाटतंय, काहीतरी नॉनव्हेज. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी. पिंच पिंच. आणि तुम्ही काय बनवलं सागर दादा ह्याच्यासोबत? भाकरी भाकरी बनवलात का?
प्लीज डबल टॅप करा, चॅनल लाईव्हला कमेंट करा लवकरात लवकर. वियान भाई बोल रहे मैं बड़ा परेशान चल रहा हूँ इन दिनों. मेरा प्लान ट्रिप का और मेरी गर्लफ्रेंड के भाई के शादी है, तो शायद उसके भाई की शादी भी अटेंड करनी पड़ेगी. ऐसी में क्या करना चाहिए, अपना ट्रिप या गर्लफ्रेंड की खुशी? पहले गर्लफ्रेंड के साथ रहना है तो गर्लफ्रेंड की खुशी ही करनी पड़ेगी भाई, क्योंकि अभी जो तुम अपने उसके फैमिली से इंट्रोड्यूस मतलब कर चुके हो, तो तुम्हें मतलब वो फंक्शन अटेंड करना तो पड़ेगा भाई उसकी खुशी के लिए. भक्तीताई म्हणते जेवण झालं का ताई? नाही ताई, आता जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का? सागर दादा म्हणतात नाही पोळी. वा, म्हणजे पोळी म्हणजे हेच ना, चपात्या. वामन दारवेकर, आपका चैनल ज्वाइन कर दिया बहन. थैंक यू वामन दादा. कुठून कहाँ से हो आप? वामन दादा तुम्ही कुठून आहात? बाळू वामन दादांना विचारते तुम्ही कुठून आहात. बाळू दादा म्हणते डन. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. प्लीज डबल टॅप करा. वामन दादा म्हणतायत महाराष्ट्र. ओके दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहेत. पहा आणि कमेंट करा, कसे वाटले तेही सांगा मला. प्लीज सर्वांनी कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज डबल टॅप करा आणि कमेंट करा चॅनलला. अभिमन्यू दादा म्हणते हाय नमस्कार, कशी आहेस? जेवण झालं का? काय म्हणते थंडी आपली कोकण साईडला? अभिमन्यू दादा मस्त आहे. मी जेवण आता जेवणार आहोत. आणि थंडी म्हणायचं असेल तर कोकणात थोडीशी पडते, मध्ये गायब होते. सागर दादा, खुशी परी कुठे आहेत? आहेत बसली आहेत जेवायला. सागर दादा मंडळी कमेंट करा, लवकरात लवकर जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. बाळू दादा म्हणून ताई कानाला बांधा हो ताई तुम्ही. हो दादा, बांधते बांधते. हा, इथंच होता, टोपा कुठे गेला, गायब झाला. पूजा दीदी नमस्ते, खाना खा लिया दी? नहीं अभी खाएंगे पूजा दीदी. पूजा दीदी बोल रही है लाइक डन दी, थैंक यू. और मेरा फेसबुक भी चैनल है प्रीतिया कुंभार करके, तो प्लीज़ सर्वांनी तिथंही मला फॉलो करा. तिथंही माझं लाईव्ह आता मी स्टार्ट करणार आहे उद्यापासून. तर फेसबुकला पण मला जॉईन व्हा सर्वांनी. दिल्ली कब आओगी घूमने? दिल्ली घूमने तो मतलब देखूंगी. मेरी उधर फ्रेंड भी है सुप्स पहाड़ी, तो उनके पास मैं जाऊंगी. देखते हैं कब मौका मिलता है. विहान भाई, आपसे ज़रूर मिलूंगी तब. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. बेल आयकॉनवर क्लिक करा. वामन दादा म्हणते 3 कमेंट कर दिया बहन. ओके ओके भाई, थँक्यू सो मच दादा. मी तुम्हाला कसे व्हिडिओ वाटले नक्की मला सांगा. तुमचं पण चॅनल आहे का वामन दादा? म्हणजे डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा आणि प्लीज कमेंट करत राहा तुम्ही सर्वजण.
बाळूदादा फेसबुकला नाव काय ताई? बाळूदादा फेसबुकला नाव आहे प्रीतिया कुंभार असं आहे. आणि व्हिडिओज वगैरे आहेत बघा, जाऊन फॉलो करा मला. सर्दी झाली आहे का तुला? नाही रे दादा, सर्दी नाही झाली आहे मला. हे बघ, सर्दी नाही. सर्दी नाही आहे, पण ना हल्ली ना थंडीमुळे ना थकायलाच होतंय. लाईव्ह मध्ये पण असं पहिल्यासारखा जो फ्रेशनेस होता तो आता राहिला नाहीये. म्हणजे खूप असं थंडी सहनच होत नाहीये. त्यामुळे काय वाटत नाही. आता माझ्या नाकातून शेंबूड आलं असतं तर तुला दाखवलं असतं, पण मला सर्दी नाहीये. नाही रे दादा, मला सर्दी नाहीये. वामन, माझ्या चैनल ज्वाइन करना बहन. ओके भाई, वामन भाई जरूर करूंगी आपके चैनल को भी ज्वाइन. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, कमेंट करा. कोकणची माणसं साधी चॅनलला कमेंट करत नाही आहात तुम्ही. ताई तुम्ही मला मित्र फेसबुकला. डन. ओके दादा, ओके, थँक्यू सो मच. शेंबडी. नाही रे दादा, मला शेंबूडच येत नाही. मला ना सहसा सर्दी होत नाही, आणि झाली ना तर खूप भयंकर होते. म्हणजे सर्दी खोकला असे होते, आणि होत नाही मला. वर्षातून कधीतरी एकदा झाली तर, नाही तर मला सहसा सर्दी होत नाही. विहान भाई बोल रहे हैं चलो जी गुड नाइट, मैं चला नेटफ्लिक्स चलाने, मैं वहाँ ओझर्क वेब सीरीज देख रहा हूँ. ओके ओझर्क, ठीक है ठीक है, बाय विहान भाई, गुड नाइट. ब्लू देना बहन. वामन भाई मैं किसी को नहीं ब्लू देती, मैं मेरा चैनल खुद चलाती हूँ. म्हणजे डबल टॅप करा कोकणची. सागर दादा, तुझ्या प्रोफाईल मध्ये जो डॉगी आहे ना त्याचं नाव काय आहे? म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मला ना खरंच जे पेट असतात ते खूप आवडतात, म्हणजे डॉगी असतात ते. आमचा एक होता टॉमी म्हणून होता, माझ्या दिरांनी तो आणलेला एकदम छोटासा असताना. असला झालेला ना, एवढा लांब होता. रॉकी, वाव, खूप छान आहे. आमचा टॉमी होता रे दादा. आमचा टॉमी होता, आणि मस्त एकदम असा ना, म्हणजे ना घरी कोणी आलं ना की असा, म्हणजे चावायचं वगैरे नाही, पण भोंकायचा ना की लोक आधीच ओरडा मारायची, अरे अरे त्याला घ्या, आम्हाला यायचंय, तिकडे यायचंय रस्त्यावरून. पण त्याला जर आम्ही म्हटलं ना टॉमी इकडे ये, चल, नको असं करू, तर मग तो गप्प बसणार. शुभरात्री बहन, शुभरात्री वामन भाई, थँक्यू सो मच, आप लाईव्ह पे आ गए. मग ना तो खूप छान, खूप एवढाच म्हणजे एकदम असं ना लोभी होता ना. आणि आता मी गावी गेली ना की कुठेही पण जाऊ दे, म्हणजे शेतात असं वगैरे असंच फिरायला, की त्याची लुडपूड. आमच्या आधी पुढे, परत बघणार पाठी, येत आहेत की नाही, येत आहेत की नाही. वामन दादा म्हणते ताई तुमचं नाव आलं नाही हो, मी नाव टाकलं हो. ठीक आहे, मी माझ्या ना ती एक सेटिंग बघून ठेवते यूट्यूबला. माझं फेसबुक लिंक कशी हे करायची ती नंतर मी तुम्हाला सांगेन सर्वांना. ओके दादा. त्यानंतर मला सांगायचं होतं, हां, त्यानंतर काय माहिती आहे, जाईन तिकडे असायचे, जाईन तिकडे असायचा तो. माझ्या एका शॉर्टला आहे बघा, त्याचा फोटो, म्हणजे व्हिडिओ आहे. आणि नंतर मग ना त्या मागे म्हणजे जून जुलैमध्ये वाटतं, त्याला काहीतरी झालं, मला वाटतं हार्ट अटॅक आला, आणि तो बिचारा गेला. आपका परिवार कशा है बहन? हाँ भाई, मेरा परिवार बहुत अच्छा है. आपका कैसा है बताना. प्लीज मंडळी डबल टॅप करा, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला जॉईन व्हा. डबल टॅप करा. सुरेश नमस्कार, स्वागत आहे.
स्वागत आहे सुरेश दादा. नमस्कार ताई म्हणतायत. सुरेश दादा तुम्हालाही नमस्कार. जेवलात का सुरेश दादा? सब मजेत है बहन. आप महाराष्ट्र में रहते हो, फिर आप हिंदी क्यों बोल रहे हो वामन भाई? बाळूदादा मध्ये ताई मला नाव टाकलं हो पण आलं नाही, डबल सांगा हो आम्हाला. मेरा नाम प्रीतिया है, प्रीतिया कुंभार करके है, तो आप देखना आएगा. हा बहन. सुरेश दादा हो ताई तू. सुरेश दादा नाही आता जेवणार आहे, आता संपवते लाईव्ह, जेवणार आहे. डबल टॅप करा, डबल टॅप, डबल टॅप. सागर दादा म्हणते, मला आवडतात पेट आणि रॉकी माझ्याचून जेवत नाही, जर मी दिलं तरच जेवतो. बापरे यार, खरंच यार, खरंच मी किती दिवस बघते, म्हटलं दादाला विचारूया हा पेट आहे त्याचं नाव काय. त्याला बघून मला खरंच खूप छान वाटलं. एवढासा तर म्हणजे तो फोटो एवढासाच दिसतोय पण खरंच खूप भारी दिसतोय. सुरेश दादा म्हणते 4-5 दिवस बंद होते का तुमचं लाईव्ह? नाही सुरेश दादा, संध्याकाळचं 4-5 दिवस मी घेतलंच नाही. दुपारचंच घेत होती. उद्या मी 11 वाजता वगैरे घेणार, 12 वाजता घेणार उद्याचा टाइम. सुरेश दादा म्हणते श्री स्वामी समर्थ अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ. आणि बाळूदादा म्हणते ताई मग तुमचं माहेर कोणतं आहे ताई? कोकणच आहे दादा, सिंधुदुर्ग. माहेर पण तेच आणि सासर पण तेच, सगळं माझं तिथंच. जन्म माझा तिथं, शिक्षण तिथंच, माहेर पण तिथं, सासर पण तिथंच, नवरा पण तिथलाच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज डबल टॅप करा की हो. प्लीज डबल टॅप करा की हो. सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मंडळी डबल टॅप करा की हो. खूप छान आहे ताई कुंभार. थँक्यू दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. ला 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 ला. क्यों किसी को दुआ के बदले दुआ नहीं मिलती, क्यों किसी को दुआ के बदले दुआ नहीं मिलती. तेरे इश्क ने साथिया मेरा हाल क्या कर दिया, नैनों के हमने तुमको देखा चांद सितारों में. साहेबराव हाय नमस्कार दादा. सुरेश दादा मध्ये खूप सुपर मस्त, सुपर गाणं मस्त. सागर दादा म्हणतात मज्जा मज्जा प्रीतियाची सगळं एकच. काय काय म्हणजे काय दादा?
मज्जा मज्जा प्रीतियाची सगळं सगळं अ, एकाच म्हणजे काय रे? साहेबराव दादा हाय हाय मस्त ताई. सुरेश दादा म्हणतायत हाय. साहेबराव दादा मस्त ताई आवाज थँक्यू. बस आता बोल ताई एकच नंबर आवाज. थँक्यू थँक्यू सो मच दादा. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. कमेंट करा लवकरात लवकर मंडळी डबल टॅप करा. मी एक लाईक केलं ताई थँक्यू. साहेबराव म्हणते कुठं असता ताई? मी असते कोकणातली आहे पण लाईव्ह माझं इथून चालू आहे जम्मूमधून. सागर दादा म्हणते जन्म सिंधुदुर्ग, सासर सिंधुदुर्ग, शिक्षण सिंधुदुर्ग. सगळं सिंधुदुर्गात. आता फक्त फक्त काय म्हणतात ते शेवटचा क्षण पण आपल्या सिंधुदुर्गातलाच असायला पाहिजे कोकणात. बालाजी दादा म्हणतायत हाय नमस्कार बालाजी दादा कुठून आहात? सागर दादा माहेर सिंधुदुर्ग. येस माहेर पण सिंधुदुर्गच आहे. बालाजी दादा म्हणतात मुकेश काय बोल ना चल फालतूगिरी हाईड करणार. रिस्पेक्टफुली बोललं तरच. सुरेश दादा म्हणतात गुड नाईट ताई. गुड नाईट दादा. मी आता असंच लाईव्ह ठेवते. आता आम्ही जेवतोय. बाय बाय. तुमचं कास्ट ओबीसी है ना ताई? हो हो दादा हो. बाय बाय. बाय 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 टेक केअर गुड नाईट. हो दादा जेवण झालंय. तुम्ही जेवलात का नितीन दादा?